निघाले माझ्या दोन मुली सुद्धा साडीवर का. ती बोलली मला आल्यावर ही आली ना धावत ती सध्या हाय आम्ही तुझा व्हिडिओ बघतो. माझ्या मम्मीला तुझा व्हिडिओ भयंकर आवडतो. ती कोण प्रीती मावशी ना, मी कोण समू मावशी. ठीक आहे. त्यांचा खांदा चेंज होतो. नदी आहे ही पवना. ओ पवना नदी आहे ही. हे बघा काय मगर. अध तंजावर तहद पेशावर अवघा मुलुख आपुला. गेला गणपती बाप्पांचे खूप महान भक्त मोरया गोसावी स्वामी महाराज, त्यांच्या नावावरून आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया. त्यांचं इथे समाधी मंदिर आहे. आता आपण आलोय फ्रेंड्स प्रीतीच्या दीदी आणि जिजूंकडे, जिकडे आम्ही इंजिनिअरिंगला असताना भरपूर वेळा येऊन गेलोय. भरपूर वेळा त्यांनी आम्हाला भरपेट खाऊ घातलेला आहे, भरपूर धिंगाणा केलेला आहे. त्याच घरात आता इतक्या वर्षानंतर येऊन खूप छान वाटलं. त्यांना तुम्हाला भेटवते. हे आहे जिजू, त्यांचं नाव आहे श्री सुकृत शिंदे आणि ही आहे दीदी, तिचं नाव आहे सौ प्रतिभा शिंदे. त्यांचा एक छोटा बेबी पण आहे, ज्याचा जन्म मी बघितलेला आहे, ज्याचं पहिलं बारसं बघितलेलं आहे, पहिला वाढदिवस बघितलेला आहे. त्याचं नाव आहे सर्वेश. खूप गोड बाळ आहे आणि आता एवढ्या वर्षानंतर बघून तर खूपच छान वाटलं. एकदम छान गोड बाळ आहे, पण तो आता त्याच्या मित्रासोबत खेळायला गेलेला आहे. दीदी आणि जिजू ना त्यांचे ट्युशन क्लासेस आहेत जे इन्फिनिटी नावाने ओळखले जातात आणि ह्या एरियामध्ये भरपूर प्रसिद्ध आहे. हा बघा, हाय सर्वेश. हाय कर बेबी. गोड बाळ आहे, गोड. त्याला आठवत नाही, तुला नाही आठवत आता सांगून पण काय. असं जाम मोठं झालं पण एकदम क्यूट आहे, शांत आहे, शांत. हा तुझा मित्र आहे. बाबू तुझं नाव काय? विहान नाव आहे. मी कोण आता लक्षात राहील. कोण ती? कोण प्रीती मावशी ना, मी कोण समू मावशी. ठीक आहे, लक्षात ठेवशील. गोड आहे. आता आम्ही आलोय थोडंसं चमचमीत खायला. पाणीपुरी खातोय. आल्यात प्लेट्स. खाऊन घ्या, खाऊन घ्या. आम्ही दाबतो. कसं लागते? छान लागते, मस्त लागते. तुला काय आवडतं इथे? पाणीपुरी आवडते. छान होती टेस्ट पाणीपुरीची. मला अलिबागच्या बीचवरच्या पाणीपुरीची आणि चाटची सवय आहे, त्याच्यामुळे मला शक्यतो सगळीकडचं आवडते असं नाही, पण इथली खरंच छान होती. या काकांच्या इथलं नाव आहे श्री समर्थ भेळ पाणीपुरी. जिजू कुठे आहे एक्झॅक्टली? कुठे आहे? काकडे पार्क. पण छान होती टेस्ट. हा, चिंचवड गावामध्ये. आणि आता आम्ही मोस्टली चाललोय मोरया गोसावी मंदिरामध्ये. सो स्टे ट्यून्ड. आलोय फ्रेंड्स आपण आता इथे. हे आहे श्रीमत महासाधू श्री मोरया गोसावी संजीवन समाधी मंदिर. चिंचवडमध्ये आहे हे मंदिर. भरपूर काय काय पाहण्यासारखं आहे इथे. आपण म्हणतो ना गणपती बाप्पा मोरया, तर मोरया हा शब्द गणपती बाप्पांच्या नावापुढे कसा काय जोडला गेला? गणपती बाप्पांचे खूप महान भक्त मोरया गोसावी स्वामी महाराज, त्यांच्या नावावरून आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया. त्यांचं इथे समाधी मंदिर आहे. आता पोहोचलोय आपण मोरया गोसावी मंदिराजवळ. तर आता जिजू इकडे समोसे सांगतात. दीदी इकडचे चांगले असतात. हा, खूप छान. ओके, सो चला आता आपण टेस्ट करूया समोसा. मुदाकरात् मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासी लोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न ताधिकापदुद्धरम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरम्. ब्लॉगर आहे ते गाणं म्हणतात. तेरी झलक शर्फी ब्लॉगर आहे मी. मोरया गोसावी मंदिराच्या बाजूलाच हे भलं मोठं गार्डन आहे. अतिशय सुंदर आणि प्रशस्त असं गार्डन आहे. हिरवळ आहे, खूप सुंदर. मी काही वर्षांपूर्वी पाहिलं होतं तेव्हा हे इतकं डेव्हलप नव्हतं, पण आता तर भरपूर सोयीसुविधा आणि सुसज्ज असं आहे गार्डन हे. अध तंजावर तहद पेशावर अवघा मुलुख आपुला.
महान सेनानी, चतुर मुत्सद्दी, आदर्श राज्यकर्ते छत्रपती शिवरायांचे वडील शहाजीराजे. निजामशाही ताब्यात घेऊन आपण स्वराज्य निर्मितीचा प्रयत्न केला. कर्नाटकात राज्य निर्माण करून आपण हिंदू संस्कृतीचे रक्षण केले. राजमाता जिजाऊ साहेब, छत्रपती शिवरायांचे प्रेरणास्थान. आपल्या आदर्श संस्कारातून शिवरायांसारख्या महान युगपुरुषाला आपण घडवले. आदर्श मातृत्वाचा महान वारसा निर्माण केला. महाराणी सईबाई, छत्रपती शिवरायांच्या थोरल्या पत्नी. एकाच वेळी अनेक शत्रूंशी यशस्वी झुंज देणाऱ्या व समाज, स्वधर्म आणि स्वराज्य रक्षणासाठी बलिदान देणाऱ्या महान छत्रपती संभाजीराजांच्या मातोश्री. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसूबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर न डगमगता आपण धीरोदात्तपणे स्वराज्य रक्षणाचा प्रयत्न केला. शिवतीर्थ रायगडाच्या रक्षणासाठी पराक्रमाची शर्थ केली. छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाई. पती निधनाचे दुःख बाजूला सारून हातात शमशेर घेऊन स्वराज्य रक्षणासाठी सिद्ध झाल्या. 7 वर्षे लढा देऊन औरंगजेबाला परास्त केले. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज. 18व्या शतकात हिंदवी स्वराज्याचे साम्राज्य निर्माण करणारे थोर छत्रपती यांच्याच मार्गदर्शनाखाली पेशवाई काळात अटक ते कटक मराठा साम्राज्य निर्माण झाले. भरपूर मोठं आहे हे गार्डन. गेल्या वेळेला जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा सर्वेश जेमतेम काही महिन्यांचा होता, जेमतेम. आणि हा ते फोटो पण आहेत. आणि त्यावेळेला हे गार्डन होतं पण एवढं डेव्हलप नव्हतं. आता भरपूर सारे चेंजेस झालेत. मस्त वाटतंय, गार इथे बसलोय आम्ही, छान वाटतंय. इथे ही नदी आहे. कुठली नदी आहे ही? पवना. ओ, पवना नदी आहे ही. हे बघा काय मगर. म्हणजे आवाज इतका भयंकर आवडतो ना. तुमचं नाव काय? माया शेळके. शिफ्ट झाला. अच्छा, जालना. ओके. अरे माझ्या 2 मुली सुद्धा फॅडवर का. ती बोलली मला आल्यावर, ही आली ना धावती कसे हाय. आम्ही तुझे व्हिडिओ बघतो. माझ्या मम्मीला तुझे व्हिडिओ भयंकर आवडतो. म्हणजे छान वाटलं सेलिब्रेशन. नाही एवढी कोणी नाही. पण आजसाठी तेच आहे ना, म्हणजे नंतर एक एक्साइटमेंट आहे. सासू सासरे आम्ही पण म्हणजे बैठकीला जाता का तुम्ही पण? या पण बैठकीला जातात. अधिष्ठान आहे घरी. अच्छा, अरे वा. ह्या पण बाल संस्कारला जातात. अरे वा वा वा. तुझं नाव काय बेटा? साक्षी. साक्षी. आणि तुझं नाव काय? तनिष्का. आपले ब्लॉग्स आवडतात? थँक्यू. माझ्याकडे चॉकलेट वगैरे काय? नाही भेटलं हेच खूप मोठं सेलिब्रेशन. आम्ही असे व्हिडिओ आणि सरप्राईज करू थँक्यू. सपोर्ट राहू द्या. हो नक्कीच. आणि मी माझ्या फॅमिलीला पण सांगते की अरे हे बघा इथे आहे काय, थोडंसं शिका. हे माझे फ्रेंड्स आहे. दीदी, जिजू. आज कसं काय मिस्टर ते नाशिकला दाखल करतो. सगळेच ऑलमोस्ट सगळेच लोक ते स्वप्नात आलो की लक्ष चालेल, या अलिबागला. काय झालं? काय झालं? काय झालं? वजन कमी करत आहेत सगळे.
हा जमतंय जमतंय बाई. 가을에 끝자락에 태어나 시린 눈 속에 피어난 I'm a snowflower. 찬 바람 몰아치는 밤에도 잠을 잊은 채 하늘을 바라봤던 मध्ये हे ठेवलेलं सापडलंय बघा, रासबेरीज. घ्या. याला म्हणतात तुती का काय आंबट. श्रीवल्ली ए बाई इकडे कर, इकडे. त्यांचा खांदा चेंज होते. चलो बाय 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 सर्वेश, बाय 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 काका. चला जिजू, या दोघी जणी चलो बाय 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 बाय. चला टाटा. हो येईन येईन येईन. चला चलो बाय बाय बाय. चला श्याम पण चालला, आम्ही पण निघतो आता. चल सावकाश जा. बाय. चला टाटा.